Hey guys, good morning. आणि आता मी आलो आहे मधवाडीच्या इथे चाललं आता मी इगतपुरीला. भाऊ आहेत ते दहिसरवरून येतात आहे, दहिसर मीरा रोड. तर लोक ऑन द वे आहेत, अजून पोचले नाही. तुम्ही आणि अनिकेत पोचले आता इथपर्यंत. तर ते आले की पुढचा प्रवास सुरू करतो. टाईम लागेल. लेट निघाल्यानंतर ना हेच पंगे होतात की ट्रॅफिक लागतो रोडला. आणि त्याच्यात सॅटर्डे आहे तर तो ट्रॅफिक असतो, कारण मॉर्निंगला जाणारा पब्लिक असतो. त्यामुळे मी ऑलमोस्ट अर्ली मॉर्निंगच राईड स्टार्ट करतो की रोड एकदम खाली भेटतो आणि फटाफट कवर अप करता भेटतं. एकदा सिटीमधून बाहेर पडला ना की टेन्शन नसतो, बाहेर खालीच रोड मिळतो हायवेला. हे सिटीतून बाहेर निघेपर्यंत ना प्रॉब्लेम असतो. तर बघूया कधी रस्ता क्लिअर होतो. यो फायनली रस्ता खाली मिळाला. आता मस्त आता प्रपार कवर करू रस्ता. तर बघूया कधीपर्यंत खाली मिळतो रस्ता. मेरी खुशियों को नज़र लग गई यार. आत्ताच जस्ट बोललो की खाली रस्त्याने लगे ट्रॅफिक चालू झाला. जरा 1 तास चालवली बाईक. त्याच्यानंतर आपण थोडा ब्रेक घेतला एक जरा नाश्त्याला. हॉटेल हिल म्हणून आहे, हिल टॉप, हॉटेल हिल टॉप. तिथे थोडा नाश्त्याला थांबलो आहे. बाकीचे जरा आतमध्ये जाऊन बसले. आपण आता आत जाऊया. तिथे सगळा काढेपर्यंत वेळ गेला. A few moments later. तर निघायची तयारी. आता नेक्स्ट स्टॉप बघूया कुठे. जिथे थांबू तिथे भेटू. नाश्ता केला, आता निघू. तर आता ऊन वाढलं आहे थोडं तर गरमी होते. बाईक पार्क केली. फायनली वी आर नाव रिच ॲट नेचर लिफ. फुल ऑफ रोडिंग करत आलो इथे. असं आतमध्ये आल्यानंतर बघायला थोडं चांगलं वाटतंय. आता अजून आतमध्ये जाऊन बघूया नेचर लिफ कसं आहे ते. What a view from window, man. Kadak. The beach. अरे अरे बीच में से किसे आ गए? बीच में पुशअप्स मार सकते हैं तू. ये वो बुलेट प्रूफ है. अक्षय कुमार वाला एंट्री. तोड़ के कांच तोड़ के सीधा टेरेस पे, सामने वाले टेरेस पे. बीच में जा पाएगा क्या? देखो वो वाला पेंटिंग में से वो पता है दिलतली नाची निघाली कोई के देख चलेगा इसके पीछे.
हो मतलब तोड़ के जा सकते मतलब देख तोड़ टूटता है क्या क्यों इधर है चालेल फ्रेश वगैरे झालो आता लंचसाठी जाऊया. मस्त वाटतं थंडावा आहे फुल एकदम कारण फुल ग्रीनरी आजूबाजूला तो फुल थंडावा वाटतंय म्हणजे उन्हात पण अशी गरमी नाही जाणवत आहे. जेवायला तर जेवण बघूया काय काय आयटम आहेत खायला. खाणं इम्पॉर्टंट आहे. A few moments later. शिट जेवण दाखवायचंच राहिलं तुम्हाला. तर भूक लागली डायरेक्ट खायलाच बसलो तर दाखवायचंच विसरूनच गेलो. आता खाली उतरलो तेव्हा आठवलं की दाखवायचं होतं. जाऊ दे तुम्हाला मी डिनर दाखवतो. जेवण चांगलं होतं. व्हेजमध्ये छोलेची भाजी होती, भरलेली भेंडी होती, देन छोले, डाळ भात, चपाती. नॉनव्हेजमध्ये चिकन होतं, सुका चिकन अँड अंड्याचा सांबारा. मस्त होतं, टेस्टला चांगलं होतं टेस्ट. स्वीट डिश होती जिलेबी, मस्त गरम गरम तळून आणलेले आता आम्हासाठी. जिलेबी एक नंबर होतं, मजा आली. कॅलरीज झाले थोडे पण इट्स ओके. आता स्विमिंग पूलमध्ये कमी करूया आपण. Powerful people comes from powerful places. It's 8:01 p.m. The next morning. हा होता नेचर लिप रिसॉर्ट. आता इथून झालं. आता एक 2 पॉईंट करायचे चालले आहेत. ते पॉईंट करू आपण. एक तर वैतरणा डॅम आणि एक सिक्रेट वॉटरफॉल आहे. सिक्रेट आहे तो, आता तो आहे की नाही माहिती नाही. तिथे जाऊन बघूया. सो आता तिकडे जाऊ आपण. सो लेट्स गो. सो फायनली वी आर डन विथ द चेकआउट प्रोसेस. आता घरी जायचं फायनली. नाही म्हणजे थोडी पॉईंटला जायचं आहे, पॉईंट करायचे आहेत. ते पॉईंट करून आपण आता घरी जाऊ. 1 तासानंतर चेकआउट झालं आमचं. बाईकवर सर्व लोड करून पॉईंट बघायला. आता निघालो आहे जायला. ब्लॉक आता ऑफ रोडिंग चालू आहे आमची थोडी. अर्धा रस्ता तरी ऑफ रोडच आहे. त्याच्यानंतर थोडा नॉर्मल रस्ता लागेल तिथपर्यंत. आता आम्ही आलो आहे आळवंडी डॅम. म्हणजे रस्त्याला हा लागत होता बघायला, तर इथे पॉईंटला येताना हा रस्त्यातच लागला. सो बोललो जरा एक फोटो काढूया इकडे आणि तुम्हालाही दाखवतो हा आळवंडी डॅम. जेव्हा पाणी गेट ओपन होतो कुठचाही एक, तेव्हा पुरं पाणी भरून जातो. बट आता गेट बंद आहे, तो पाणी नाही आहे, सुका आहे. स्कॅम झाला आमच्याबरोबर. आम्हाला असं सांगितलं नव्हतं कोणी ओपन आहे म्हणून. आम्ही असं आलेलो बघायला, बट सुकामुका आहे.
रेड वेल्वेट केक ह्याच झाडांपासून बनवतात. सो आजसाठी बस एवढं ठेवूया. विथ दॅट से गुड बाय, अलविदा, सायोनारा अँड सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ ऑर द नेक्स्ट डेस्टिनेशन. जिथे जाऊ तिथे भेटू. बाय.